मित्रांनो, आज मी तुम्हाला एका खूप छान पुस्तकाची समरी देणार आहे। या पुस्तकाने माझा पैशाकडे बघण्याचा दृष्टिकोन तर बदललाच, शिवाय मी पैशाच्या बाबतीत कुठे चुकत होतो याची सुद्धा मला जाणीव करून दिली। या पुस्तकाचे नाव आहे रिच डॅड पुअर डॅड। हे पुस्तक रॉबर्ट कियोसाकी यांनी लिहिले आहे। रॉबर्ट हे अमेरिकेमधले प्रसिद्ध व्यापारी आणि लेखक आहेत। त्यांच्या या पुस्तकाची आतापर्यंत 27 लाख प्रती जगभरात विकल्या गेल्या आहेत। त्यांनी सांगितलेले सूत्र वापरून लाखो लोक श्रीमंत झाले आहेत। तुम्हाला पण हे सूत्र समजून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल। शहाणपणमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। मित्रांनो, रॉबर्ट यांचे 2 वडील असतात, श्रीमंत वडील आणि गरीब वडील। एक त्यांचे खरे वडील आणि दुसरे त्यांच्या मित्राचे वडील। पहिले वडील हे खूप सुशिक्षित आणि हुशार असतात। त्यांनी उच्च शिक्षण घेतलेले असते आणि चांगली नोकरी करत असतात, पण ते श्रीमंत नसतात। दुसऱ्या वडिलांचे शिक्षण कमी असते, पण ते शहरातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती असतात। दोघे पण रॉबर्टला वेळोवेळी सल्ले देत असतात, पण दोघांचे सल्ले एकदम एकमेकांच्या विरोधात असतात। जसे की गरीब वडील सांगायचे पैसा हा सगळ्या दुःखाचे मूळ आहे, तर श्रीमंत वडील सांगायचे पैशाची कमतरता सगळ्या दुःखाचे मूळ आहे। गरीब वडिलांना अशी बोलायची सवय होती, आपल्याला हे परवडणार नाही। तर श्रीमंती वडिलांची सवय होती, मला कशी ही गोष्ट परवडू शकते। त्याचं असं म्हणणं होतं की जेव्हा तुम्ही म्हणता मला हे परवडणार नाही, तेव्हा तुमचा मेंदू काम करायचा बंद करतो, पण जेव्हा तुम्ही प्रश्न विचारता मला कसं हे परवडेल, तेव्हा तुमचा मेंदू काम करायला सुरुवात करतो। पण ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळ्याच गोष्टी विकत घ्या। पहिले वडील सांगायचे खूप अभ्यास कर म्हणजे तुला चांगल्या कंपनीमध्ये नोकरी भेटेल, तर दुसरे सांगायचे खूप अभ्यास कर म्हणजे तू एखादी कंपनी विकत घेऊ शकतो। पहिले वडील सांगायचे पैशाच्या बाबतीत जास्त रिस्क घ्यायची नाही, नेहमी सेफ राहायचं, तर दुसरे वडील सांगायचे रिस्कचे व्यवस्थित व्यवस्थापन करायचे। पहिले वडील नेहमी सांगायचे मला पैशामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही, माझ्यासाठी पैसे महत्वाचे नाही, तर दुसरे वडील म्हणायचे पैशामध्ये खूप मोठे सामर्थ्य आहे। हे दोघे वडील जेव्हा रॉबर्टला धडे देत होते तेव्हा त्यांचे वय 9 वर्षे होते। तेव्हा त्यांनी निर्णय घेतला की ते त्यांच्या श्रीमंत वडिलांचे सल्ले ऐकणार आणि ते अंमलात आणणार। या पुस्तकात श्रीमंत वडिलांनी रॉबर्टला 6 धडे दिले आहेत आणि त्या धड्यांमधले महत्वाचे सूत्र त्यांनी जे सांगितले ते मी आता तुम्हाला सांगतो। त्यांनी ऍसेट आणि लायबिलिटीची एकदम सोपी व्याख्या केली आहे, जी आपल्या पुस्तकी ज्ञानापेक्षा वेगळी आहे। ऍसेट्स हे तुम्हाला पैसे बनवून देतात आणि लायबिलिटी हे तुमच्या खिशातून पैसे काढतात। श्रीमंत लोक नेहमी आपले ऍसेट्स वाढवायचा प्रयत्न करतात, गरीब आणि मध्यमवर्ग लोक नेहमी लायबिलिटीज वाढवतात, जे त्यांना ऍसेट्स वाटतं। गरीब आणि मध्यम लोक काय करतात, महागडे कपडे, महागडे मोबाईल, महागड्या गाड्या अशा महागड्या वस्तूंवर खर्च करतात, जे त्यांना पैसे बनवून देत नाही। उलट या गोष्टींवर जे कर्ज काढलेले असते त्यात या लोकांचे पैसे जास्त जातात आणि नंतर या गोष्टी विकायच्या झाल्या तर त्याची किंमत खूप कमी येते। या सर्व गोष्टी लायबिलिटी मध्ये गणल्या जातात, जे पैसे तुमच्याकडून काढून घेतात। श्रीमंत लोक पैसे अशा ठिकाणी गुंतवतात की जिथे त्यांना भविष्य काळामध्ये रिटर्न्स चांगला भेटेल, जसे की स्टॉक्स, फंड्स, रिअल इस्टेट, बौद्धिक संपत्ती म्हणजे जास्तीत जास्त ज्ञान मिळवणे। लेखक म्हणतात तुम्हाला श्रीमंत व्हायचं तर तुम्ही तुमचे ऍसेट्स वाढवा आणि गरीब व्हायचे तर तुम्ही तुमच्या लायबिलिटीज वाढवा। जेव्हा तुमचे ऍसेट्स पैसे कमवायला सुरुवात करतात तेव्हा मग तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या घ्या। लेखकाने ज्या वेळेस त्यांचे ऍसेट्स मजबूत बनवले आणि मग ते त्यांना पैसे कमवून द्यायला लागले, तेव्हा लेखकाने त्यांची पॉश गाडी 1 रुपयाचं कर्ज न घेता घेतली। श्रीमंत वडिलांचे हे वाक्य खूप महत्वाचे आहे। गरीब आणि मध्यम वर्ग पैशासाठी काम करतो, श्रीमंत लोक पैशाला कामाला लावतात। लेखकाने अजून एक महत्वाचा मुद्दा सांगितला आहे, तो म्हणजे त्याचे श्रीमंत वडील सांगायचे तुम्हाला पैसे पाहिजे असेल तर पहिले ते द्यायला शिका। ते नेहमी त्यांच्या कमाईतला काही भाग चर्चला दान करायचे। ते सांगायचे आपण जे देतो ते 10 पटीने आपल्याकडे परत येते। गरीब वडील म्हणायचे जेव्हा माझ्याकडे जास्त पैसे येतील तेव्हा मी दान करेन, पण त्यांच्याकडे कधी जास्त पैसे आलेच नाही। मित्रांनो, रॉबर्टच्या श्रीमंत वडिलांचे हे सूत्र खूप सोपे आणि प्रभावी आहे। मी सुद्धा माझ्या जीवनात असे लोक पाहिले आहेत ज्यांना पगार 10,000 आणि मोबाईल घेतला 50,000चा, ते पण कर्ज काढून, आणि मग कर्ज फेडत बसायचं। काही अशी लोक पण मी पाहिली आहे की पगार 25,000 आणि गाडी घेतो 10 लाखाची, त्यासाठी कर्ज तर काढतोच पण वेळ आली तर बायकोचे दागिने पण मोडतो। का तर प्रतिष्ठेचा प्रश्न। आणि हीच लोक नंतर त्यांच्या कंपनीला, बॉसला, सरकारला कमी पैशासाठी जबाबदार राहतात। काही विद्यार्थी तर मी पाहिले 8-8 तास क्रिकेटचे सामने बघत बसतात, म्हणजे मी सुद्धा बघायचो, आणि ज्या दिवशी सामना नसेल त्या दिवशी जुने सामने बघतात। या सगळ्या गोष्टी लायबिलिटीच्या मध्ये मोडल्या जातात, ज्या भविष्यामध्ये तुम्हाला काही रिटर्न्स देणार नाही। हे करण्यापेक्षा तुम्ही 8 तासाचा तुमच्या क्षेत्रातला किंवा पैसे व्यवस्थापनेचा सेमिनार अटेंड करा,
एखादे तुमच्या क्षेत्रातले पुस्तक वाचा, जेणेकरून तुमच्यासाठी ते हिताचे ठरेल आणि तुम्हाला भविष्यामध्ये खूप चांगला रिटर्न देईल. मित्रांनो, तुम्ही नोकरदार असाल, व्यावसायिक असाल किंवा विद्यार्थी असाल आणि जर तुम्हाला पैशाचे व्यवस्थापन कसे करायचे हे समजून घ्यायचे असेल तर हे पुस्तक तुमच्यासाठी योग्य आहे. हे पुस्तक तुम्हाला विकत घ्यायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून विकत घेऊ शकता. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे या पुस्तकाची मराठी प्रत सुद्धा उपलब्ध आहे. मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये मराठी, हिंदी आणि इंग्लिश तिघांची लिंक दिलेली आहे. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आमचं शहाणपण चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी एक बेल म्हणजे घंटेचं चिन्ह दिसते, तिथे क्लिक करा. म्हणजे माझे सर्व नवीन व्हिडिओज तुम्ही सर्वात आधी बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट सेक्शन मध्ये सांगा. मी अजून अशा महत्त्वाच्या प्रेरणादायी गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेल. आणि शेवटी थँक्स फॉर वॉचिंग. स्टे ब्लेस्ड.